नमस्ते। आज मी तुमची कमेंट आली होती ना की फणसाची भाजी दाखवा पिवळी करून, तशी मी आज तुम्हाला तुमच्या आवडीची भाजी करून दाखवणार आहे। ते तर समजा एकाला आवडू दे, दोघांना आवडू दे, पण कोणाला पण आवडू दे, पण ती मला पण आवडते म्हणून मी आज फणसाची भाजी करणार आहे। बघूया पप्पूनी खाल्ली तर खाल्ली, नाही तर पप्पूला काय आवडतं, बिर्याणी, मासे, काय नाही काय त्याला वेगळंच आवडतं। त्याला आपल्याला फणसाची भाजी आवडते ना, आपण करूया। एक कमेंटचे रिप्लाय दे। ते म्हणतात की तू स्वतः कमेंट वाचतेत का फक्त पप्पू कमेंट वाचून रिप्लाय देतोय? मी वाचते, मराठी असतात ते सगळे मी वाचून काढते, ते पण मी पहिलीच वाचते। आणि हार्ट कोण देतं? हार्ट मी देते। देतेस ना? मग तुम्हाला सांगते मी, म्हणजे ते का असं विचारलं माहितीये का, आता एवढं तुझा आणि त्यांचा एवढा असा संबंध झालाय ना की एक कमेंट अशी होती की आता शुभांगी की आमच्या मैत्रिणीसारखी झाली आहे, तर आम्हाला पण एकदम खास बहीण झाले, मम्मी झाले, आई झाले, काकी झाले, मावशी झाली, सगळंच झाले। म्हणजे असं त्यांनी कसं डायरेक्ट कमेंट वाचून त्यांनी हार्ट दिला की कसं छान वाटतो। आणि नाही, आता मी गावाला आल्यापासून आहे ते सगळं मीच करते। पप्पू कडून ते मी सगळं खोलून घेते आणि मी ते कमेंट वाचून मीच ते असं करते, ते असं असं दिलवर ना हार्ट हा ते मी देते सगळ्यांना, असे वाचून मी सर्वांना असं ती करून। पण काय होतं, थोडी गडबड झाली, मला इंग्लिश नाही येत म्हणून, नाही तर ते इंग्लिश पण वाचले असते ना, पण इंग्लिश कमेंट करणाऱ्यांनी यांना लागू नका माझ्यावर, कारण मला वाचायला येत नाही ना, मग मी असं ते दिलचं देत नाही, ते मी करतो मग। म्हणजे मम्मीला सांगतो मी असे कमेंट आहे देतो, पण मी पप्पू कडून पण मी वाचून घेते ते काय आहे ते। आणि आज आपल्याला आहे ना हिरवी मिरची टाकून भाजी बनवायची आहे, पिवळी भाजी, जशी आपण बटाट्याची गोडी भाजी करतो ना तशी आपल्याला भाजी बनवायची आहे। आता त्याच्यासाठी मी तेल टाकलंय कढईमध्ये, आणि ही मुंबई करून आहे ना मी कढई मागितलेली आहे माझी, कारण मला पण ती आवडते जेवण बनवायला त्याच्यामध्ये। आता थोडीशी मोहरी टाकते, तेव्हा तेल मस्त टाकलंय, थोडासा जिरा टाकते, म्हणजे पाव चमचा टाकायचा, थोडा म्हटला तरी पण। आता त्याच्यामध्ये आहे ना पहिला मी कांदा टाकते, जिरा मोहरी चांगली तडतडली बघा। हा एक कांदा घेतलाय मी, बारीक कापून घेतलाय। तर कांदा कितपत लाल करायचा? जास्त लाल नाही करायचा कांदा, थोडक्यातच लाल करायचंय, ढवळायला काय घेतला नाही बघ, मी काढून घेतले चांगला घासून। आणि तुला एक विचारतो मम्मी, की मी जे प्रश्न विचारतो ते का विचारतो? एकदम छोटे छोटे आणि लहान लहान पण प्रश्न मी का विचारतो रेसिपीचे रिलेटेड? म्हणजे तू समोरच्या माणसांना समजायला पाहिजे ना, आपल्या बघणाऱ्यांना, आणि म्हणजे तुमचे सर्व डाऊट क्लिअर झाले पाहिजे म्हणून मी विचारतो। हा बरोबर, कधीतरी तुम्ही चुकून ते बघितलात नाही, माहिती नाही पडलं तर। कांदा आपला फ्राय होतोय तोपर्यंत मी आहे ना एक टोमॅटो घेतलाय, ते कापते। हे टोमॅटोचं काम झालंय, ते साईडला ठेवते। टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलाय। आता इथे कांदा फ्राय झालाय, आता आपण त्याच्यामध्ये आहे ना मिरची, हे 3-4 मिरची घेतलेले आहे, आणि 2 मिरची आहे ना तिखट कमी असतात ते आहे, आणि 2-3 मिरची तिखट असतात ते घेतले, ते पण आता इथे कांद्यामध्ये टाकते। इथे गरम व्हायला लागला ना जर आपली। आणि तुमचे कमेंट ऐकून आम्ही अजून एक मोठी सुधारणा करणार आहे। लॉकडाऊन नंतर सर्व प्लास्टिक कंटेनर आम्ही काढणार आहे। मम्मीला आवडतं की नाही, हे पटलं की नाही मम्मी? चालेल ना? चालेल। आता इथे गावाला कसं पाणी कमी आहे ना, त्याच्यामुळे ते बाटल्या भरून ठेवायला लागतात। कधी कधी आम्ही पितो, कधी कधी नाही पित, कधी कधी झाडाला होतो। आता इथे बघा कांद्यामध्ये मिरची टाकली आहे, मिरची पण थोडी चांगली फ्राय झाली आहे बघा। त्याचा तिखटपणा आहे ना उतरला पाहिजे तेलामध्ये, तर तो सगळ्या भाजीला लागेल। आता इथे मी पहिले आलं लसूणची पेस्ट टाकते, 1 चमचा घेतले, चमच्यामध्येच काढून घेतली। आलं लसूणची पेस्ट टाकली ना की चांगला चरचरतो। आता बघा याच्यामध्ये एक टोमॅटो टाकते, बारीक कापून घेतलाय। आता हे इथे मी तुम्हाला दाखवते, हे गरे आहेत ना बारीक करून घेतलेत बघा, त्याच्यातले हाटला बाहेर काढले, आणि हे गऱ्याचे असे तुकडे करून घेतले। तुम्हाला हाटला पण दाखवते, हे हाटला बघा, हे बारीक हाटला आहेत ना, चेचून त्याची साल काढून घेतली, म्हणजे आपल्याला खाताना प्रॉब्लेम नाही होणार, आपल्याला आवडते ना भाजी। मग आपण जराशी याची थोडी मेहनत केली ना की त्यातला सोडून घेतले की खाताना आपण खाऊ शकतो पटापट। म्हणजे आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी वेगळे ठेवले, आता मी ते भाजीमध्ये टाकते।
सर्वात आधी मला सांग तू हे की ह्याच्यात असं काय टाकलंय ह्याच्यात आताच सुगंध यायला लागला. आलं लसूणची पेस्ट टाकली, टोमॅटो टाकलाय, उलट कांदा मोहरी जिरं सगळं चांगलं फ्राय झालाय. आलं लसूणची पेस्ट, मला असं वाटतं कधी कधी आलं लसूणची पेस्ट ना रेसिपीमध्ये असणं खूप गरजेचं आहे ना. गर्दी जरुरी असते आणि हेल्दी पण असते ती. हा. आता काय टाकतेस तू? आणि त्याच्यामुळे तर टेस्ट लागते जेवणाला. आता मी हळद टाकते. हळद आहे ना थोडी जास्तच लागते कारण आपल्याला पिवळी भाजी बनवायची आहे. ही रेसिपी बनवताना तुम्हाला ही कढई दिसते, कढई जरा सांगा, मुंबईमध्ये असताना पण तुम्ही या कढईबद्दल खूप विचारलं होतं ना, आणि आता पण तुम्हाला कढई आवडते की नाही? कढईचा विचारायची आधी मी भाजी टाकते जरा. कांदा आणि टोमॅटो त्याची आपल्याला नेहमीसारखी ग्रेव्ही नाही बनवायची आहे, म्हणून आपण त्याच्यामध्ये लगेच आहे ना आपली भाजी टाकायची. अशी चांगली स्वच्छ धुवायची, याच्यामध्ये 2 हातांनी अशी भाजी टाकायची. आता जरा भाजी आहे ना ढवळून घेते. अजून आपल्या कोकणातली स्पेशल वस्तू टाकायची आहे त्याच्यामध्ये. काय काय सांग? काय माहिती? खोबरं. हा, खोबरं. आता हे भाजीवर आहे ना झाकण ठेवते बघा, आणि ते पण असं उलटं ताट ठेवायचं असं, आणि याच्यावरती पाणी ठेवायचं थोडं. म्हणून ते कांदा आणि टोमॅटो आहे ना पूर्ण शिजवून नाही घ्यायचं. जे टोमॅटोचं पाणी असतो ना त्याच्यामध्ये भाजी वाफते, त्याला वाफ लावायला ठेवायची अशी. आता आपण टोमॅटोची आणि कांद्याची ग्रेव्ही केली ना मग ती लगेच सुकते, आपल्याला ग्रेव्ही नाही पाहिजे. आणि रेसिपी चालू असताना मी जो विषय काढला होता की ही जी कढई आहे बघा, तुम्ही जरा ही कढई बघा, बघितली जसं रेसिपीमध्ये ही कढई तुम्हाला खूप आवडली असेल ना. पण ह्या एका कढईमध्ये, बाकी तर आमच्याकडे खूप सर्व भांडी आहेत, पण ह्या कढईमध्ये ना कढईच्या पाठी एक खूप मोठी स्टोरी आहे, खूप म्हणजे पर्सनल स्टोरी आहे ती आमची. तुम्हाला ऐकायची आहे का? ती ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत कारण मग रेसिपीच्या मध्ये मोठं काहीतरी म्हणजे बोलतात ना. तुम्ही कमेंट मध्ये लिहा की तुम्हाला या कढईची स्टोरी ऐकायची आहे. आणि मुंबईला तर खूप कॉम्प्लिमेंट होते की काकू तुमची ही कढई कुठून घेतली, कितीला घेतली, कुठे मिळते, सफेद आहे, छान दिसते, छान आहे, ती करपत नाही. किती वर्ष झाली असेल तिला? आता आधी 2 वर्ष होऊन गेली. 2 वर्ष तरी पण एकदम बघा चकाचक असते ती. आता इथे बघा ताटात पाणी ठेवलंय, ते थोडा गरम झालाय पाणी, म्हणजे ती भाजी आहे ना खाली वाफ लागते भाजीला. आता हळूच आपण आहे ना ताट काढायचं आणि ते पाणी भाजीमध्ये ओतायचं. असं गरम पाणी भाजीत ओतायचं, थंड पाणी वरून ओतायची गरज नाही. आता आपण ढवळायच्या आधी आहे ना आपण खोबरं टाकूया, ओलं खोबरं. आता इथे खोबरं टाकलंय. आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया, म्हणजे पाण्याबरोबर आहे ना सगळं त्याला भाजीला सगळं लागतो. आता त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर भरपूर सारी असेल ना तर भरपूर टाकायची कोथिंबीर, चांगली असते कोथिंबीर. आता ढवळून घेते. आणि भाजी चांगली शिजायला लागते, वाफेवर भाजी शिजत नाही कारण ते हाटलं आहेत ना भाजीचे, जे हाटलं असतात ते कडक राहतात, म्हणून पाणी टाकून कधी पण भाजी शिजवायची. मग अशी जर कमेंट आली की आम्ही कुकर मध्ये केली तर? कुकर मध्ये केली तरी चालते, पटकन होते. चालते ना. पण हे सर्व खोबरं बिबरं सगळं नाही डायरेक्ट करायची, तर मी पण तुम्हाला कुकर मध्ये पण करून दाखवेन तिखट भाजी. पण माझं एक सजेशन आहे, कुकर मध्ये करण्यापेक्षा ह्याच्यात जास्त पौष्टिकता असते. बरोबर. आता थोडं आहे ना मी वरून पाणी टाकते बघा, हातावर पाणी घेते आणि थोडं टाकते. मी फुल गॅसवर आहे ना झाकण मारून शिजायला ठेवते, म्हणजे भाजीच्या बरोबर पाणी ठेवायचं कधी पण, आणि चांगली शिजवून काढायची भाजी. आता मग वाफेवर ताटात पाणी ठेवून मग वेळ लागतो ना. बरोबर. आता फुल गॅसवर आता भाजी शिजवून घेते चांगली आणि तुम्हाला दाखवते. आता त्याच्यामध्ये काही टाकायचं गरज नाही, सर्व आपलं साहित्य टाकून झालेलं आहे. आणि भाजी कशी झटपट होणारी नाही आहे, त्याला शिजायला वेळ लागतो. त्याला हाटला शिजायला लागतात, त्याचे ते फोडी असतात ते पण शिजायला लागतात. आता तुम्हाला जरा इकडे आपलं शिजतंय बघा, आणि तुम्हाला ब्लॉग दाखवतो बघा. लाईट्स फॅन सर्व ऑफ. बाहेरची लाईट चालू ठेवलेली आहे, फक्त बाहेर चालू ठेवायला लागते. काय असतं बाहेरची लाईट आता पावसामध्ये चालू ठेवायलाच लागते, कारण सगळी पाखरं वगैरे आहेत ना, ते मुंग्या पाखरं पंख्यावाली, ते पंखावाली पाखरं असतात ना मुंग्यासारखी, ते आपली आतली लाईट चालू असली ना की सगळे ती पाखरं आतमध्ये येतात. म्हणून आतली लाईट बंद करायची कधी पण तुमच्या घरी, पण समजा आतली लाईट बंद करायची, बाहेरची लाईट चालू ठेवायची, म्हणजे ते सगळे पाखरं आहेत ना बाहेरच्या लाईटीवर असतात. इन शॉर्ट, सेव्ह इलेक्ट्रिसिटी, वीज वाचवा, है ना.
वीज वाचवा पण आणि कशाला ना, आम्ही 2च माणसं आहे, तर इकडे तिकडे लाईट कशाला पाहिजे. बरोबर. ज्या रूम मध्ये आपलं काम आहे तिथेच आम्ही चालू करणार लाईट. आणि ते बघा आम्ही बाहेर आलेलो नाईटचे. आमचे डॉगी कुठे गेले, बुबू कुठे गेले आमचे. आता एक होतं ना काळ्या, बुबू मी त्याला गेले. काळू बोलते. काळू कळलू बुबू ऍक्च्युली आता बरोबर या टायमाला येणार ते. आता त्यांची चपाती खायचा टाइम झाला ना, येणार ते. आणि आज आमच्याकडे आहे ना 2 दिवस पाऊस नाही आहे, म्हणून जरा बरं वाटतंय पाऊस नाही. पण गरम पण होतोय. बरोबर गरम व्हायला लागलं. गरम होतोय की असं नाही आम्ही लाईट बंद करून बसलोय. आपल्या आतमध्ये 10 मिनिटं शिजायला आहेत ना, तर आम्ही बाहेरच्या रूम मध्ये येऊन पंखा लावून बसतो. नाही तर असे कमेंट पण होती की पप्पू आईला वाचली मी वाचली होती ना, वाचली होती. असं करतो मी तुझ्या बरोबर. नाही तसं नाही करत. आपण मी माझ्या आईसाठी तर 4 AC पण लावेल मी. होय आता तुम्हाला माहितीये का, मी तेव्हा आजारी होते. पप्पू माझा ताई आणि पप्पू कॉलेजला जायची आणि मी आजारी होती. तेव्हा माहितीये का, माझ्यासाठी आहे ना कूलर घेतला होता मुंबईला. आणि माझा मुलगा माझ्यासाठी असा कूलर लावून, मी सोप्यावर झोपलेली असायची, तो माझ्या बाजूला असा कूलर लावून जायचा. एवढी माझी काळजी घेतो. आता आपली भाजी बघा, मी पाणी ओतून सगळं साहित्य टाकून 5 मिनिटं ठेवली. आपण आता झाकण काढून बघूया. बघा चांगली शिजते भाजी. आता जरा ढवळून आहे ना, आता शिजायला आली आहे. आता ढवळून घ्यायची. बघा मस्त झाली. आता हे पाणी आहे ना सगळं आपल्याला त्याच्यामध्ये मुरवायचं आहे. आता काय करायचं माहितीये का, बारीक गॅसवर आता मुरायला ठेवायची. बारीक गॅस करून 2-3 मिनिटासाठी ठेवायची. अजून किती मिनिटं पाण्याला बोलतोय रेसिपीला. नेहमी रेसिपीच्या टायमाला कधी कधी आहे ना पाणी येतो आमचा, त्याच्यामुळे पप्पूच्या तोंडात आलं पाणी. तेच विषय बोलण्यासाठी मी हा असा कॅमेरा उलटा फिरवलाय की तुम्ही पाणी पिताय ना, बाटली घेऊन बसलायत ना, ते विचारायचं होतं तुला. पाणीच आला शब्द माझ्या तोंडातून. बरोबर. आणि पाणी पियत राहा, हेल्दी राहा, स्माइल करत राहा. पण कमेंट मध्ये होतं ना, काय माणसं पाणी पितात आपली. माझी माणसं हुशार आहेत माहितीये का. आम्ही तर हे सांगतो 1 लाख व्ह्यूअर्स आहेत, पण त्यातले 5 माणसांनी पण ही जर सुरुवात केली ना, आम्हाला खूप छान वाटतं. माझी माणसं हुशार आहेत, मी सांगते काय तुला. डॉगी बुबू आवाज त्यांना आता झाली मम्मी सवय. ते वाट बघतात आहेत. आणि अजून एक कमेंट होती की समजा तुम्ही मुंबईला गेल्यावर त्या डॉगीचं काय होईल, म्हणजे त्यांना समज ऍक्च्युली ते आमचे डॉगी नाही आहेत, ते आमच्या नेबरचे डॉगी आहेत सर्व. ते लोक त्यांचे आहेत म्हटल्यावर ते लोक त्यांना खाऊ घालतात. ते पण खाऊ घालतात आणि आम्ही पण खाऊ घालतो. आपण आता आहे म्हणून आपण घालायचं. त्या नशिबाने त्यांना अजून कुठेतरी आमच्यापेक्षा जास्त मिळेल. असं बोलायचं बरोबर आहे. अजून मिळेल त्यांना आमच्यापेक्षा पण जास्त मिळेल. ते तर सोडा, कुठे ट्रेन थांबली ना मधी आणि मला माहिती की ट्रेन जास्त वेळ हॉल्ट करणार आहे आणि मला जर समजा तिकडे दिसले, मी तुम्हाला सांगतो माझ्या ज्या जिमच्या ट्रेनिंग बॅग मध्ये ना तुम्हाला ना हे मारी बिस्किट आणि असे काहीतरी डॉगचे किंवा असे कॅटचे ना फूड तुम्हाला मिळणारच. एवढे पार्लेजीचे ते कागद आणतो. मारीचे ते कागद. मम्मीला माहिती आहे ते कागद कसले असतात ते. आणि आपण जे काय कागद बिगत असतात ते रस्त्यावर फेकायचे नाही, बाहेर वेस्ट करायचं नाही, सर्व घरी यायचं आणि आपल्या गार्बेज बॉक्स मध्ये टाकायचं. आता आपण बघूया आपली भाजी झाली काय नाही. ती रेडी भाजी आपली झालेली आहे. गॅस बंद करते, मला माहिती आहे ना आपली भाजी झाली. रेडी स्टडी पो. आता थोडी 2 मिनिटं थंड होऊ दे, जरा मुरू दे वाफ त्याच्यामध्येच. नाही तर काय होतं माहितीये, वाफेने आहे ना टेस्ट त्याची निघून जाते. दम लागू दे जरा दम लागू दे त्याला. दम लागू दे. आपण पण दम खायचा. माझ्यासारखी आहे ना कितीतरी माणसांना भाजी आवडते. हो कमेंट वाचले मी, खूप आवडते. कमेंट वाचले म्हणून मला माहिती आहे ना. मम्मी कमेंट वाचते. सगळ्यात सांगते, तुम्ही आहे ना मराठीमध्ये कमेंट दिली ना तर मी तुम्हाला ते देईन. असं काय असतं ते, असं हार्ट आणि लाईक. हार्ट देईन. मी सगळ्या कमेंट वाचते. आता आपली भाजी बघा झालेली आहे. आता तुम्हाला काढून देते, पटापट माझ्या बरोबर खायची सुरुवात करा. बघा वाफ येते, वा मस्त. अशी लग्नात वगैरे आहे ना अशी फणसाची भाजी करतात, कधी कधी साधी भाजी करतात अशी चांगली. आपण ते पालखीमध्ये गेलो होतो तेव्हा पण बनवली होती ना. तेव्हा पण चिळ्यामध्ये आपण पालखीला गेलेलो तेव्हा पण ती लाल मसाला टाकून केलेली डबल ते वाफ. बघा काय मस्त झाली. आणि तुम्हाला सांगते
भाजीमध्ये आहे ना थोडा पाणी टाकायचाच असतो, कारण ती जरा अशी चिकट झाली ना मग ती खायला चांगली वाटते. नाहीतर ते सुके सुके फोडी असतात ना ते खायला नाही बरोबर लागत. बरोबर बोलते. हा, म्हणून थोडा पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे त्याचा तो मसाला असतो ना. तुला बघ बटाट्याची पोळी भाजी करतो तेव्हा त्याचा मसाला तुला आवडतो पोळीपेक्षा. बरोबर. हा, बघा भाजी किती मस्त झाली आहे बघा. आज मम्मी फक्त भाजीच खाणार आहे. आज नो भात नो चपाती, ओनली भाजी. आज भाजीच. तेव्हा तुम्ही समजून जायचं, जेव्हा फणसाची भाजी असते ना तेव्हा मी भाजीच खाते. आज टेस्टिंग मम्मीच करून दाखवणार आहे. नाही, तू पण करून दाखवणार नाही तर मी बघ कशी तरी झाली असेल आणि मी सांगेन चांगली झाली आहे म्हणून. बरोबर, मी देतो टेस्टिंग करून. मम्मीने बघा जास्त घेतली प्लेट मध्ये तिला पाहिजे म्हणून. तरी पण काय एवढं कोण खाणार ना. आता हे देणार आहे आम्ही, हे देणार आहे निवाड. आता ही अशी भाजी राहिली ना कढईमध्ये, समजा आता तुम्ही रात्रीची भाजी केली कधी तर अशी भाजी राहिली कढईमध्ये, तर ही अशी गरम गरम जेव्हा आपण काढतो ना तेव्हा ती परत अशी सारखी करून ठेवायची झाकण मारून तशीच. आणि ही काढून भाजी फ्रीजमध्ये नाही ठेवायची. तर ही अशी भाजी काढून आपली ठेवली ना अशीच कढई तर उद्या राहते सकाळपर्यंत. कढईमध्ये राहते. हा, कढईमध्ये दुपारपर्यंत राहते. अशी खराब होत नाही भाजी. टेस्टिंगला जाऊया. चल आता त्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकते, किती छान दिसेल. चला आता भाजी खायला चला. आता चमच्यानी तुमच्यानी हातानेच खायची भाजी, चमच्यानी नाही खायची. पटापट खायची सुरुवात करा. तू चमच्यानी खाणार आहेस ना म्हणून ती बघ थंड करून घेतली पसरून ताटामध्ये. बघा अशी थंड करून घेतली चमच्यानी, म्हणजे गरम नको लागायला. गरम नको, चमच्यानी खाणार आहे ना. ही खरं अशी लांबून बघितलं असं वाटतं बटाट्याची भाजी आहे. हा, गोडी बटाट्याची भाजी वाटते ना. बघा तुम्हाला दिसतंय असं वाटतं बटाट्याची भाजी आहे. फणसाची भाजी वाटतच नाही. आरामात आरामात गरम असेल. छान लागते तो. आणि तुम्ही सर्व फणसाची भाजी खायला या म्हणजे कॅमेऱ्यामधून खा. कॅमेऱ्यामधून खा. कॅमेऱ्यामधूनच खायची भाजी. खूप छान लागते. आणि ह्याच्या अगोदर पण आपण फणसाची भाजी बनवली होती ना, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे प्रत्येक भाजी कशी माणसं कसे वेगवेगळे असतात, बरोबर तशी रेसिपी पण वेगवेगळी होत जाते. आपल्या आपल्या पद्धतीने आपण बनवायची. आपल्याला कशी बनवायची तशी आपल्या पद्धतीने बनवायची. आणि खूप छान. आणि तुम्ही डायटिंग बद्दल एक बाउल पण तुम्ही ह्याचं खाल्लं ते डाएट सारखंच व्हायचं. डाएट सारखं झालं म्हणजे आपण फ्रूट्स खातो, फळं खातो ना, सलाड खातो, सीड्स आपण खातो ना. सीड्स आपण सनफ्लावर सीड्स असो, तर हे पण एक सीड्स आहेत ना, जॅकफ्रूटचे सीड्स आहेत हे. आता तुमच्या घरी फणस नसेल ना तरी तुम्ही बाजारात जाऊ नये ना अशी फणस आणून असं वर्षाला एकदा दोनदा तरी भाजी खायची. सीझनला चांगली असते. म्हणजे पाऊस थंड असतो ना त्याच्यामध्ये हे फणसाची भाजी गरम पोटामध्ये चांगली लागते. आता घेतली तर मम्मीने होती, खाणार मी आता. एवढी छान झाली भाजी. खरं सांगतो मी पूर्ण खाणार आहे आज. आणि पाणी टाकून शिजवा. खरं सांगते मी. जरा ते ओलावा आहे ना त्याला. हा, कधी कधी सुकी सुकी नाही आवडत काय आज. सुकी सुकी ना, मला तर खरं सांगते एवढ्या वर्षाचा माझा अनुभव सांगते मी, सुकी भाजी आवडत नाही. अशीच भाजी पाणी टाकून शिजवली ना की बरोबर अगदी मस्त भाजी लागते. आणि खायला पण तोंडामध्ये चांगली फिरते पण चांगली, गिलायला पण चांगली अशी. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. आणि रेसिपी कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटी पण नक्कीच वाजवा. आणि अजून तुम्हाला पिकलेले फणसाचे आहे ना कोणते कोणते तुम्हाला रेसिपी पाहिजे ना ते तुम्ही सांगा. आंब्याची आंबा पोळी आपली झालेली आहे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. कारण आता आहे ना फणसाचं सीझन आलेलं आहे. आता आंबे तर पावसाने वाट लावलीच आहे सगळ्या आंब्याची. आता आंबे तर सोडूनच द्या तुम्ही. कधी आता कोणाच्या घरात काढलेले असतील ना तर ते आंबे असतील बिचाऱ्यांचे. आता आंबा बघायला नको. आता फणस. आणि आता फणस कसं माहितीये का, आता पाऊस पडला ना की फणस नाही पिकणारे पण ते पिकतात लवकर. आता ती फणसाची पिकायची लाईनच लागेल. म्हणून तुम्हाला सांगते फणसाचे कोणते रेसिपी तुम्हाला पाहिजे असतील तर घरगुती ते मला तुम्ही सांगा. म्हणजे आठवण करून द्या कमेंटमध्ये. तू बोल, मी एकटीच बडबड करते. कांदा, टोमॅटो, भाजी, हटला म्हणजे सर्व. तो तर भाजी खायच्या पाठी लागलाय बघा. मम्मीला आवडते, मम्मीला आवडते आणि पप्पू खातोय. मला सर्व आवडतं, सर्व खातो. पप्पू माझं सगळं खातो. तुमच्या घरी आला ना कधी तर तो तुम्ही काही द्या त्याला, तो सर्व खातो. असं नाही की त्याला बिर्याणीच पाहिजे. बाय.